नमस्कार मित्रांनो, अमित सावंत ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. हा देखील व्हिडिओ मराठीतून होणार आहे आणि कारण मला बऱ्याच जणांनी रिक्वेस्ट केली होती, माझे फ्रेंड्स म्हणा किंवा माझे सबस्क्रायबर्स म्हणा किंवा व्ह्युअर्स म्हणा, की काही व्हिडिओ मराठीतून देखील करत जा. तर मी पूर्ण प्रयत्न करतोय हा व्हिडिओ मराठीतून करण्याचा. मागचा व्हिडिओ जो जुदानी मातेचा होता तो देखील मी मराठीतून केला होता. तुम्ही मला सांगा तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटतायत, जेणेकरून मला देखील थोड़ा हुरूप येईल मराठीतून वीडियोस करायचा. जो हिंदी व्यूअर्स है उनके लिए मैं बोलना चाहूंगा कि उनके लिए मैंने हिंदी और इंग्लिश ये दोनों लैंग्वेजेस के सबटाइटल्स दिए हैं ताकि आपको ये पूरी जानकारी समझ में आए. इसलिए आपसे भी मैं रिक्वेस्ट करता हूँ कि मराठी व्यूअर्स के साथ आप भी जुड़े रहिए. मित्रांनो, मी आलोय विरार वेस्ट या ठिकाणी पुष्पानगर बस स्टँड वरती. इथून मी वज्रेश्वरी मंदिराकडे जाणार आहे बस पकडून. तर बसचे चार्जेस काय आहेत आणि आपल्याला किती वेळ लागणार आहे त्याची इन्फॉर्मेशन मी देईनच. वज्रेश्वरी मंदिराची हिस्ट्री आणि बाकीची इन्फॉर्मेशन देखील मी तुम्हाला देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. चला, आपल्या लाल परीचं आगमन झालेलं आहे. सर्वसामान्य लोकांसाठी ही खरंच एक परी आहे ज्यांना कमी खर्चात लांबचा प्रवास करायचा असतो. पण ह्या बसेस खूप रफ असतात आणि ज्यांना यातून प्रवास करायची सवय नसते त्यांना त्रास होऊ शकतो. चला, फायनली आपला प्रवास सुरू झाला. आपलं तिकीट काढून झालेलं आहे. एकेरी प्रवास म्हणजे सिंगल जर्नीचं भाडं आहे 45 रुपये, म्हणजेच येऊन जाऊन बसचं भाडं होईल 90 रुपये. जर तुम्ही ऑटो रिक्षाने गेलात तर 400-500 रुपयांचा चुराडा नक्कीच होणार. मी देखील बऱ्याच वर्षांनी या बसचा प्रवास करतोय फक्त तुमच्यासाठी. हा जास्त लांबचा प्रवास नाहीये त्यामुळे ठीक आहे, नाहीतर मला देखील या बसेस जमत नाहीत. का ते तुम्हाला कळेलच. फक्त बसचा खडखडाट लक्ष देऊन ऐका. त्यात ही खिडकीची ग्लास पण ओपन होत नाहीये, ती जाम झाली आहे त्यामुळे बाहेरचं पण काही दाखवता येत नाहीये तुम्हाला. चला, फायनली एकदाचे आपण विरार फाट्याला म्हणजे विरार हायवेला पोहोचलो. इथून पुढे पारोल फाटा तिकडनं टर्न घ्यायचा आणि वज्रेश्वरी भिवंडी मार्गाला लागायचा. या बसने वज्रेश्वरीला प्रवास करायचा तर कमीत कमी 1.25 ते 1.5 तास लागतो. प्लस बससाठी वेट करताना किती वेळ निघून जाईल कळणार पण नाही. तसं ऍक्च्युली या बसेसची फ्रिक्वेन्सी अर्ध्या तासाने असते, पण टाइम टेबल कधीही मागे पुढे होऊ शकतं. त्यामुळे हा सगळा प्रवास तुमच्यासाठी 2 ते 2.5 तासांचा देखील होऊ शकतो, म्हणजे येऊन जाऊन 4 ते 5 तास. आता बसची कंडिशन ही तुम्ही बघू शकता. सगळी कडून आवाज येतो, म्हणजे तुमच्या एक आणि एक बॉडी पार्टला मसाज होणार हे नक्की. ही बस बायपास मार्गाने जाणार आहे, म्हणजे ज्या नॉर्मल वज्रेश्वरीला जाणाऱ्या बसेस असतात त्या गणेशपुरीला टर्न घेऊन मग पुन्हा वज्रेश्वरीचा रूट पकडतात. पण ही बस बाहेरून जाणार आहे गणेशपुरीला न वळता. मंदिरामध्ये पोहोचेपर्यंत वज्रेश्वरी देवी स्थापनेची पौराणिक शौर्यगाथा मी तुम्हाला ऐकवतो. कलिकाल आणि सिंहमार हे 2 राक्षस होते. त्यांनी दंतूर आणि दुर्धर नावाच्या बलाढ्य राक्षसांना बरोबर घेऊन नुसता धुमाकूळ घातला होता. या असुरांपासून संरक्षण मिळवण्याकरिता सर्व ऋषीमुनींनी आणि देवांनी वसिष्ठ ऋषींच्या अधिपत्याखाली या परिसरात त्रिचंडी यज्ञ केला. या यज्ञात देवराज इंद्र यांना हवीरभाव न मिळाल्यामुळे नेहमीप्रमाणेच त्यांना राग आला आणि आपल्यावर वर्चस्व स्थापन करण्याचा वसिष्ठांचा प्रयत्न असावा असा समज करून घेऊन त्याने वसिष्ठांशी युद्ध केले. इंद्राने वसिष्ठांवर सोडलेल्या वज्रास्त्रामुळे महाभयंकर प्रलयकारी वातावरण निर्माण झाले. यज्ञात उपस्थित असलेल्या सर्व देवांनी आणि ऋषीमुनींनी वज्रास्त्रापासून वाचण्यासाठी देवी पार्वतीकडे धाव घेतली आणि तिची अळवणी केली. आपल्या भक्तांच्या हाकेला देवी पार्वती धावून आली आणि इंद्राचे वज्रास्त्र वसिष्ठ ऋषींवरती पडण्यापूर्वीच आपल्या उदरात सामावून घेतले. युद्ध समाप्त केले आणि सर्व राक्षसांचाही वध केला. पौराणिक कथेतून बाहेर येऊन आता आपण पोहोचलो आहोत वज्रेश्वरी देवी मंदिराच्या स्टॉपवर. सगळी हाड खिळखिळी करून बस आपल्या मार्गाने पुढे जाते भिवंडीकडे. हा मार्ग जातो भिवंडीकडे आणि हा मार्ग जातो विरारकडे, जिथून आपण आलो.
बघा काय सुंदर मंदिर आहे. लांबून तर एखाद्या छोट्या टेकडीवरचा छोटेखानी किल्लाच वाटतोय. हे कदाचित वॉच टॉवर असावं. मला नीट सांगता येत नाही एक्झॅक्टली काय आहे. जर तुम्हाला ह्याची माहिती असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि आतापर्यंतची माहिती जर आवडली असेल तर नक्की लाईक करा. मुख्य मंदिरात प्रवेश करण्यासाठी 52 दगडी पायऱ्या चढून जावे लागते. प्रवेशद्वारावर नगारखाना आहे आणि ते किल्ल्याच्या प्रवेशद्वाराप्रमाणेच डिझाईन केलेले आहे. मंदिरालाही किल्ल्याप्रमाणेच दगडी भिंतीने वेढलेले आहे. दरवाजाशी उभारून तुम्हाला आजूबाजूचा पूर्ण परिसर छान निहाळता येतो. अनेक जुनी नवीन बांधकामं तुम्हाला दिसतील. या मंदिराचं भक्कम किल्ल्याप्रमाणे बांधकाम बघून मला तुम्हाला या मंदिराच्या बांधकामाचा इतिहास सांगावासा वाटतोय, जो देवीच्या शौर्य गाथेप्रमाणेच रोचक आहे. वसई या ठिकाणी पोर्तुगीज लोकांचं राज्य होतं. पोर्तुगीज लोक वसईच्या स्थानिक लोकांवर अनेक अत्याचार करीत होते आणि त्यांचे जबरन धर्मांतर करीत होते. त्यांच्या या अत्याचाराच्या तक्रारी जेव्हा थोरले बाजीराव पेशव्यांच्या कानी पडल्या तेव्हा त्यांनी आपल्या छोट्या भावाला म्हणजेच नरवीर चिमाजी अप्पांना वसईच्या मोहिमेवर धाडले आणि पोर्तुगीजांचा बंदोबस्त करण्याचा आदेश दिला. चिमाजी अप्पा भिवंडी मार्गे जाताना वज्रेश्वरी देवीच्या दर्शनास थांबले. तेव्हा त्यांनी वज्रेश्वरी देवीस नवस केला की पोर्तुगीजांचा पराभव करून वसईचा किल्ला जिंकला तर देवीचे नवीन भव्य मंदिर उभारेल. पोर्तुगीजांबरोबरचं युद्ध बरेच दिवस चाललं पण किल्ला काही हाती येईना. तेव्हा चिमाजी अप्पांच्या स्वप्नात येऊन देवीने दृष्टांत दिला, ज्यापासून प्रेरणा घेऊन चिमाजी अप्पांनी आपल्या मराठा सैन्याला शेवटचा इशारा दिला की किल्ला काबीज करा, नाहीतर मला तोफेला बांधून माझा धड किल्ल्यात पाठवा. चिमाजी अप्पांचे हे खडे बोल ऐकून मराठा सैन्य पेटून उठले आणि शेवटी पोर्तुगीजांचा पराभव करून किल्ला जिंकला. अशा प्रकारे नवस पूर्ण झाल्याने चिमाजी अप्पांनी स्वतः जातीने लक्ष घालून हे वज्रेश्वरी देवीचे भव्य मंदिर उभारले. तेव्हापासून नवसाला पावणारी देवी म्हणून वज्रेश्वरी देवी प्रसिद्धीस आली. आजही शेकडो हजारो लोक देवीला नवस बोलतात आणि नवस पूर्ण झाल्यावर तो फेडण्यासाठी देवीच्या दर्शनास येतात. चला तर मग आता देवीचे दर्शन घेऊन मग मंदिराची पाहणी करूया. मुख्य मंदिराचे 3 भाग आहेत. प्रवेश केल्यावर स्तंभ असलेला सभागृह, त्यानंतर दुसरे गर्भगृह आणि नंतर मुख्य आतील गर्भगृह. तारांगणात 6 मूर्ती आहेत. वज्रेश्वरी देवीची मूर्ती ही मध्यभागी आहे. तिच्या उजव्या बाजूस रेणुका मातेची मूर्ती आहे. त्यानंतर महालक्ष्मी देवीची मूर्ती आहे आणि मग वज्रेश्वरी देवीचे वाहन म्हणून वाघाची मूर्ती आहे. वज्रेश्वरी देवीच्या डाव्या बाजूस कालिका मातेची मूर्ती आहे आणि त्यापुढे श्री परशुरामाची मूर्ती आहे. देवी देवता चांदीचे दागिने आणि मुकुटांनी सजलेले आहेत. चांदीच्या कमळांवरती उभ्या आहेत आणि चांदीच्या छत्राखाली आश्रय घेत आहेत. बाहेरील गर्भगृहात गणेश, भैरव, हनुमान आणि मोरबा देवी या स्थानिक देवतांच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वारावर एक यज्ञकुंड आहे आणि त्यापुढे संगमरवरी सिंहाची मूर्ती आहे. मंदिराच्या परिसरात बऱ्याच छोट्या छोट्या महादेवाच्या पिंडी आहेत. हा एक छोटेखानी दीपस्तंभ तुम्ही पाहू शकता. हे एक महादेवाचं मंदिर आहे आणि त्याच्या उजव्या बाजूला तुम्ही श्री गणेशाची मूर्ती बघू शकता. ही हनुमानाची किती सुंदर मूर्ती आहे पहा. माहित नाही का, पण त्या मूर्तीकडे बघूनच एकदम प्रसन्न वाटतं. हे मंदिराच्या परिसरातलं दत्त मंदिर आहे आणि त्याच्या बरोबर वरती एक उंच झाड आहे, जे आहे पवित्र रुद्राक्षाचं, ज्याला छोटी छोटी रुद्राक्षाची फळं लागलेली होती. तुम्हाला जर रुद्राक्षाची जाण असेल तर तिथल्या सफाई कर्मचाऱ्यांकडून किंवा सुरक्षा रक्षकांकडून तुम्ही रुद्राक्षाची फळं मामूली किमतीत विकत घेऊ शकता. रस्त्याच्या आणि रहदारीच्या एवढ्या जवळ असून देखील मंदिराचा परिसर एकदम शांत वाटतो.
फायनली वज्रेश्वरी देवीचं दर्शन खूप छान झालेलं आहे आणि मला अनायासे 11:30ची आरती देखील मिळाली आहे. नेहमीप्रमाणेच या मंदिरामध्येही सेम नियम आहे की व्हिडिओ शूटिंग आणि फोटो अलाउड नव्हते. त्यामुळे जसं जीवदानी मातेला गेलेलो त्यावेळेला मला शूटिंग करायला मिळालं नाही गाभाऱ्याचं किंवा पंडालमधलं, तसं सेम मंदिरातलंही मला शूटिंग करता आलेलं नाहीये. ह्या मंदिरात आणि जीवदानी मंदिरामध्ये हा एक फरक आहे की इथे खूप शांतता आहे. म्हणजे इथे मी खूपच हळू आवाजात बोलतोय आणि जीवदानी मातेला गेलेलो तेव्हा मला जरा थोडं मोठ्याने बोलावं लागत होतं, कारण बराच कोलाहल वगैरे होता, बरीच लोक होती. तर इथे त्या मानाने खूपच शांत परिसर आहे. तर चला मित्रांनो, आता जाण्याची वेळ झालेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि अमित सावंत ऑफिशियल या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.